नमस्कार. इयत्ता 10वी गणित भाग 2 समरूपता हा पहिला प्रकरण आपलं चालू आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण सराव संच 1.4 मधील पहिली 4 उदाहरणे आपण सोडवली. त्याच्या पुढचे राहिलेली उदाहरणे आज आपल्याला सोडवायची आहेत. बघा मग प्रश्न क्रमांक 5. दोन समरूप त्रिकोणांची क्षेत्रफळे दिलेली आहेत आपल्याला. 225 चौरस सेमी व 81 चौरस सेमी आहेत. जर लहान त्रिकोणाची एक बाजू 12 सेमी असेल तर मोठ्या त्रिकोणाची संगत बाजू काढा. दोन त्रिकोण आहेत, त्यांची क्षेत्रफळे दिलेत आपल्या. दोन त्रिकोण कसे आहेत? समरूप आहेत. त्यांची क्षेत्रफळे दिलेत आपल्याला 225 आणि 81. लहान त्रिकोणाची बाजू 12 आहे. लहान त्रिकोण कोणता रे मग यातला? त्यांची क्षेत्रफळ दिलेत आपल्याला 225 आणि 81. ज्याचं क्षेत्रफळ मोठं तो त्रिकोण मोठा, ज्याचं क्षेत्रफळ लहान तो त्रिकोण लहान ना. म्हणजे लहान त्रिकोणाची बाजू 12 आहे, मग कुणाची 225 क्षेत्रफळ असणाराची की 81? बोला. तर 81 क्षेत्रफळ ज्याचं आहे त्याची बाजू काय? 12, कारण तो लहान आहे. मोठ्याची बाजू काढा. मोठा म्हणजे 225 ज्याचं क्षेत्रफळ आहे त्याची बाजू आपल्याला काढायची. तर आपण या ठिकाणी काय करू? दोन त्रिकोण कसे आहेत? समरूप आहेत. मग आपण यांच्या बाजू आणि त्यांची क्षेत्रफळे मानू आपण. समजा तर समजा दोन समरूप त्रिकोणांची क्षेत्रफळे A1 आणि A2 आणि त्यांच्या संगत बाजू अनुक्रमे S1 आणि S2 आहेत. अडचण नाही. ती दोन त्रिकोण कसे आहेत रे? समरूप आहेत. दोन त्रिकोण समरूप आहेत पक्ष. मग दोन त्रिकोण जर समरूप असतील तर त्यांचे क्षेत्रफळांचं गुणोत्तर कसं असतं रे? बोला गुणधर्म. बघा, बोलून बोलूनच पाठ झाला पाहिजे. दोन समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर कसं असतं? त्यांच्या संगत बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तरा इतके असते. मग कोणते दोन आहेत ते समरूप त्रिकोण? पहिल्याचं क्षेत्रफळ आपण A1 म्हणलं, दुसऱ्या क्षेत्रफळ A2 म्हणले. A1 छेद A2, A1 छेद A2, बरोबर. त्यांच्या संगत बाजूंच्या वर्गांचे गुणोत्तर. संगत बाजू A1 ला संगत बाजू कोणती आहे? S1. आणि A2 ला संगत बाजू कोणती आहे? S2. मानतानाच म्हणले संगत बाजू अनुक्रमे. अनुक्रमे म्हणजे A1 ला S1, A2 ला S2. त्यांच्या वर्गांचे गुणोत्तर म्हणून S1 वर्ग छेद S2 वर्ग, कारण समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचे प्रमेय. आता यामध्ये ज्या ज्या किमती मला माहिती आहेत त्याचे आपण बघू. त्यामध्ये क्षेत्रफळ दिले 225 आणि 81. A1 छेद A2 225 छेद 81. 225 छेद 81 बरोबर. S1 वर्ग छेद S2 वर्ग. 225 काय आहे? मोठा त्रिकोण आहे आणि 81 वाला हा छोटा आहे. त्यातल्या आम्हाला लहान त्रिकोणाची बाजू दिली म्हणजे 81 शी संबंधित बाजू दिली 12. म्हणून S2 ची किंमत 12 आहे. याची मात्र काढायची. म्हणून S1 वर्ग छेद S2 वर्ग, ते S2 ची किंमत 12, कारण हा लहान त्रिकोणाची बाजू आहे. का लहान तोच का? तर हे क्षेत्रफळ याच्यापेक्षा लहान आहे म्हणजे हा त्रिकोण लहान. समजते? पुढं या ठिकाणी 225 छेद 81 बरोबर S1 वर्ग छेद 12चा वर्ग किती रे? 144. 12चा वर्ग 144. काही नाही. चला पुढे.
म्हणून 81 गुणिले S1 चा वर्ग बरोबर 225 गुणिले 144. अर्थ काय पुढे म्हणून S1 वर्ग बरोबर 225 गुणिले 144. हा 81 गुणिले आहे, तिकडे जाऊन काय होतो भागिले. दोन्ही बाजूंचे वर्गमुळे काढा. S1 वर्गचे वर्गमूळ S1, 225 चे वर्गमूळ 15 गुणिले 144 चे वर्गमूळ 12 आणि 81 चे वर्गमूळ 9. वर्गमुळे काढली दोन्ही बाजू. ही वर्गमुळे या ठिकाणी काढली असती तरी चाललं असतं बरं का, इथंच डायरेक्ट. याचं वर्गमूळ 15, याचं वर्गमूळ 9 बरोबर S1 भागिले 12 इथे लिहिलं असतं तरी चाललं. डायरेक्ट त्या स्टेपवर मग ही स्टेप आली. समजतंय? पुढं मग आता काय करा, जेवढा भाग तोडता येतो तेवढा तोड. का भाग तोडता येतो? काय केले? भाग तोडला. काय केलं? भाग कसा तोडलाय? 120 उत्तर आले, पण कसं आले तर बघा, 3 त्रिक 9, 3 पाची 15 आलं. पुढं 3 एक 3 आणि 3 चोक 12 आलं. काय राहिले रे? काय शिल्लक राहिले? 5 गुणिले 4 म्हणजे 5 गुणिले 4 20 म्हणून S1 बरोबर 20 सेंटीमीटर. काय S1? S1 कशाबद्दल मानलंय आपण? तर त्या लहान त्रिकोणाची बाजू दिली आपल्याला, आपण मोठ्या त्रिकोणाची बाजू मानली. म्हणून मोठ्या त्रिकोणाची संगत बाजू बरोबर 20 सेंटीमीटर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. त्रिकोण ABC व त्रिकोण DEF हे दोन्ही समभुज त्रिकोण आहेत. बघा, त्रिकोणाचा प्रकार सांगितलाय. कसले त्रिकोण आहेत? समभुज त्रिकोण. जर एरिया ऑफ ट्रायंगल ABC आणि एरिया ऑफ ट्रायंगल DEF यांचा रेशिओ म्हणजे गुणोत्तर दिले आपल्याला एकाच असून AB बरोबर 4 आहे, तर DE काढायचं. DE ची लांबी काढायची. हे दोन त्रिकोण कसले आहेत? समभुज त्रिकोण. लिहितो मी, त्रिकोण ABC आणि त्रिकोण DEF हे कसले त्रिकोण आहेत? समभुज त्रिकोण. समभुज त्रिकोण म्हटल्यावर आम्हाला माहिती आहे त्यांचे संगत कोण कसे असतात रे? एकरूप असतात. म्हणजे प्रत्येकी कोण किती असतो? 60 अंश असतो. म्हणजे संगत कोण कसे असतात दोन्ही त्रिकोणांचे? एकरूप. म्हणून कोको कसोटीनुसार हे दोन त्रिकोण कसे असतील मग? समरूप. म्हणजे समभुज त्रिकोण हे कसे असतात? समरूप त्रिकोण असतात. तुम्हाला डायरेक्ट द्यायला पाहिजे होते त्यांनी की दोन त्रिकोण समरूप आहेत, पण तसं न देता त्यांनी काय सांगितले? हे दोन त्रिकोण समभुज आहेत. समभुज आहेत त्याच्यावरनं तुम्ही ठरवायचं की हे दोन त्रिकोण कसे आहेत? समरूप आहे. काय लिहिले बघा मी, कोण ए बरोबर, कोण बी बरोबर, कोण सी बरोबर, कोण डी बरोबर, कोण ई बरोबर, कोण एफ बरोबर. किती लिहिले? 60 अंश. कारण समभुज त्रिकोणाचे कोण आहेत म्हणून ते प्रत्येकी 60. मग पहिल्या त्रिकोणाचे सर्व कोण 60-60 चे आहेत, दुसऱ्या त्रिकोणाचे सर्व कोण 60-60 चे आहेत. म्हणजे कोको कसोटीनुसार हे दोन त्रिकोण काय झाले? समरूप त्रिकोण. म्हणून त्रिकोण ABC आणि त्रिकोण DEF मध्ये कोण ए एकरूप कोण डी आणि कोण बी एकरूप कोण ई, कारण प्रत्येकी 60 अंश. म्हणून त्रिकोण ABC समरूप त्रिकोण DEF, कारण समरूपतेची कोको कसोटी. हा नवीन भाग आहे फक्त या उदाहरणामध्ये. हे समरूप सांगितलं नव्हतं, आम्हाला दिलं होतं की हे दोन त्रिकोण समभुज आहे. समभुज त्रिकोण हे समरूप त्रिकोण असतात, हे आपण इथे सिद्ध केलं आधी. आणि मग ह्याच्या आधारे पुढे आपल्याला सोडवायचं. मग मागे जी उदाहरण झाली तीच आहे, तशाच पद्धतीचं आहे, वेगळं काहीच नाही. हे दोन त्रिकोण जर समरूप असतील तर यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर कसं असतं? त्यांच्या संगत बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तरा इतकं असतं.
यू यांचा क्षेत्रफळांचे गुणोत्तर दोन समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळाच्या प्रमेयावरून एरिया ऑफ ट्रायंगल एबीसी छेद एरिया ऑफ ट्रायंगल डीईएफ बरोबर काय आलं ए बी वर्ग छेद डीई चा वर्ग आला बरोबर पण या ठिकाणी एरिया ऑफ ट्रायंगल एबीसी छेद एरिया ऑफ ट्रायंगल ए म्हणजे हे गुणोत्तर दिले आपल्याला बघा किती दिले एकास दोन याची किंमत 1/2 भरायची ए बी आणि डी यातली ए बी पण दिली आपल्याला ती पण भरायची एरिया ऑफ ट्रायंगल एबीसी एरिया ऑफ ट्रायंगल डीएफ बरोबर एकास दोन आणि ए बी बरोबर 4 हे पक्ष आहेत त्या किमती भरूयात 1/2 बरोबर 4 चा वर्ग ए बी ची किंमत 4 छेद डी वर्ग विधान 5 आणि 6 5 मध्ये हे आहे आणि 6 मध्ये दिलेल्या गोष्टी काय करणार डीई वर्ग तिरकस गुणाकार केला डीई वर्ग बरोबर 4 चा वर्ग गुणिले 2 डीई वर्ग बरोबर 4 चा वर्ग गुणिले 2 म्हणजे तो दोन्ही बाजूची वर्गमुळे काढली डीई वर्गचे वर्गमूळ डी 4 च्या वर्गाचे वर्गमूळ 4 आणि 2 चे वर्गमूळ वर्गमुळात 2 अर्थ नाही हे जे आहे ना हे तुम्ही हे स्टेप तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार करू शकता बरं काही लोक इथंच वर्गमूळ काढतात 1 चं वर्गमूळ 1 छेद 2 चं वर्गमूळ वर्गमूळ तिथे लिहिते बरोबर 4 छेद डी आणि मग तिरकस गुणाकार तरी चालेल डीई किती आलं डी 4 वर्गमुळात 2 कशाहून आलं दोन्ही बाजूंची वर्गमूळ घेऊन आणि तुम्हाला विचारलं काय होतं तेच विचारलं तर डीई ची लांबी काढा मग डीई ची लांबी किती आली 4 वर्गमुळात 2 ही डीई ची लांबी आलेली आहे उत्तर काय देणार डीई बरोबर 4 वर्गमुळात 2 अडचण नाही 7वा प्रश्न आणि शेवटचा स्वरूपाचा ऍक्टिव्हिटी आहे ऍक्टिव्हिटी स्वरूपातला आकृतीमध्ये रेख पी क्यू समांतर रेख डी त्रिकोण पी क्यू एफ चे क्षेत्रफळ 20 चौरस एकक दिले पी एफ बरोबर 2 डीपी दिले तर चौकोन डी पी क्यू ई याचे क्षेत्रफळ काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा कृती दिली ज्याच्या तशी मी लिहितो फक्त गाळलेल्या जागा भरतो का कशा हे समजावून ही आकृती दिलेली आहे अजून काय दिले हे सगळं दिलेलं आहे या चौकटी दिलेल्या आहेत या चौकटी आपल्याला भरायच्या आहेत बघा कसं करता येईल काय करता येईल पहा काय दिसतंय तुम्हाला आकृतीमध्ये मला सांगा पहिल्यांदा आकृतीचं निरीक्षण करा काय दिसतंय हा त्रिकोण आहे कोणता डी ई एफ हा मोठा त्रिकोण आहे का या त्रिकोणामध्ये तुम्हाला काय सांगितले पी क्यू समांतर डी हा पी क्यू या डीई ला कसा आहे समांतर आहे दिले पुढं पी क्यू एफ च्या क्षेत्रफळ दिले 20 पी क्यू एफ हा छोटा त्रिकोण आहे ना याचं क्षेत्रफळ 20 दिले अजून काय दिले पी एफ बरोबर 2 डीपी पी एफ जे आहे ना ही पी एफ या डीपीच्या 2 पट म्हणजे एकाच 2 या प्रमाणात या डी एफ ची काय आहे लांबी हे विभाजन झालं अजून काय आपल्याला काढायचे काय तर हा डी पी क्यू ई हा जो चौकोन आहे ना याचे क्षेत्रफळ आपल्याला काढायचे आहे त्यांनी सगळ्या स्टेप या ठिकाणी दिलेत त्या स्टेप प्रमाणे आपण जायचं वेगळा आगाऊपणा काय करायचा नाही त्यांनी जे सांगितलं जे दिले तसं मी कृती त्या ठिकाणी उतरली त्या चौकटीमध्ये आपण गाळलेल्या जागा भरायच्या आहेत बघा काय दिलंय पहिल्यांदा त्यांनी कृतीमध्ये एरिया ऑफ ट्रायंगल पी क्यू एफ 20 चौरस कुठलं दिलंय हे दिलेलं आहे म्हणून ते लिहिलंय पी एफ बरोबर दिलंय त्यांनी 2 डी दिले
त्यांनी म्हटलंय समजा डीपी बरोबर एक्स, म्हणजे हा डीपी आहे ना, डीपीची किंमत एक्स मानली गेली, तर पीएफ किती असेल रे? मग तुम्हाला सांगितलं इथं पीएफ बरोबर काय 2 डीपी, म्हणजे 2 गुणिले डीपी किंमत एक्स, 2 एक्स, मग डीपी बरोबर एक्स असेल तर पीएफ काय 2 एक्स, हे दिलेलं आहे, त्यांनी दिलेलं आहे, करून दाखवलेलं आहे. मग आता मला सांगा या ठिकाणी खाली काय असेल, डीएफ बरोबर कुठे डीएफ, हा पूर्ण डीएफ, ही डीएफ ची लांबी, डीपी म्हणजे हा अधिक काय करू म्हणजे डीएफ येणार, या डीएफ येण्यासाठी डीपी अधिक काय करू पीएफ करा, डीपी अधिक पीएफ केल्यावर डीएफ येणार, मग डीएफ बरोबर डीपी अधिक काय पीएफ, म्हणून या ठिकाणी काय लिहिणार पीएफ लिहिलं. समजलं कसं ते? पुढं बरोबर ही चौकट अधिक ही चौकट बरोबर 3x, डीपी ची किंमत किती आहे इथं एक्स, ती इथं डीपी ची किंमत एक्स आहे इथं वरच्या स्टेटला, ती या ठिकाणी एक्स, पीएफ, या पीएफ ची किंमत किती आहे इथं 2x आहे, ती या ठिकाणी 2x, काय आलं रे एक्स अधिक 2x बरोबर किती आलं 3x आलं, अडचण नाही. पुढं 2 त्रिकोण विचारात घेतलेत त्यांनी एफ डी ई आणि एफ पी क्यू, काय एफ डी एफ डी ई हा पूर्ण मोठा त्रिकोण आणि एफ पी क्यू हा छोटा, हे 2 त्रिकोण विचारात, त्या 2 त्रिकोणामध्ये आम्हाला सांगितलेलं आहे डीई आणि पी क्यू कसे आहेत समांतर आहे, इथे लिहिलेलं आहे त्यांनी, पण काय आपल्याला माहिती आहे इथे दिलेल्या गोष्टीच्या पक्षात यात समांतर, या समांतर असतील तर बघा इकडे, आणि डीएफ ही जर त्यांची छेदिका असेल तर हा कोण एफ डी ई हा कोण, आणि कोणता कोण हा संगत कोण असेल सांगा मला. 2 समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता होणारे संगत कोण एकरूप असतात, त्यातला एक कोण एफ डी ई दिलाय, त्याच्याशी संलग्न असणारा संगत कोण कोणता, संबंधित संगत हा, कसं वाचणार तो बोला एफ पी क्यू, कसं वाचणार एफ पी क्यू, या ठिकाणी काय लिहू एफ पी क्यू. दुसरा संगत कोण शोधा, या 2 समांतर आहेत आणि त्यांना एफ ई या छेदिकेने छेदले होणारा हा आणि हा, हे 2 संगत कोण आहेत ते सुद्धा कसे असतात एकरूप, त्यातला पहिला एफ ई डी दिलाय आपण, दुसरा कोणता असेल मग हा एफ क्यू पी असेल, एफ क्यू पी, कारण संगत काढचं नाही. मग या ठिकाणी या 2 त्रिकोणामध्ये संगत कोणांच्या 2 जोड्या एकरूप दाखविल्या, म्हणून कोको कसोटीनुसार हे 2 त्रिकोण समरूप आहेत असं सांगितले. हे 2 त्रिकोण जर समरूप असतील तर त्यांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर सांगा, क्षेत्रफळांचे गुणोत्तर काय असतं, त्यांच्या संगत बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तर. मग ह्याची संगत बाजू कोणती रे एफ डी ची, काय घेऊ, त्याला समजत नसेल तर ह्याचा आधार घ्या, 3x कशाची किंमत आहे 3x डीएफ ची किंमत, कशाची डीएफ ची, म्हणजे हे डीएफ इथे डीएफ घ्यावं, त्याचा वर्ग, 2x कशाची किंमत आहे पीएफ ची, म्हणजे इथे काय असेल पीएफ चा वर्ग, ते बघा, किंवा डीएफ चा वर्ग घेतलाय म्हणजे दुसरा काय घ्यावं लागेल, दुसरा आणि पहिला पीएफ हे घ्यावं, पीएफ चा, डीएफ ची किंमत माहिती आहे 3x ही ठेवली, त्याचा वर्ग, हे पीएफ चा किंमत माहिती आहे 2x, त्याचा वर्ग, 3 चा वर्ग 9 छेद 3 चा वर्ग 9, x चा वर्ग x वर्ग, 9x² आले, या ठिकाणी 4x² आले, x² कॅन्सल होईल,
म्हणून 9/4 9/4 काय अडचण पुढं हे आपला कसं लिहिता येईल बघा एरिया ऑफ ट्रायंगल FDE बरोबर हा 9/4 तसाच आहे हा FPQ इकडे भागिले तिकडे जाऊन काय होतो उजव्या बाजूला गुणिले 9/4 गुणिले एरिया ऑफ ट्रायंगल FPQ आला म्हणून 9/4 गुणिले एरिया ऑफ ट्रायंगल FPQ दिलाय FPQ म्हणजेच कोणता PQF एकच आहे त्याचा अर्थ तोच किती दिलाय त्याची किंमत त्याचा एरिया किती दिलाय 20 चौरस मीटर इथे 20 भागिले 4 किती 4 25 5 9 45 म्हणजे किती आला 45 अडचण आता आम्हाला विचारलेलं काय या चौकोनाचे क्षेत्रफळ काढा या एरिया ऑफ क्वाड्रिलेटरल चौकोन DPQ चे क्षेत्रफळ बरोबर काय असेल FDE हा पूर्ण त्रिकोणाचे क्षेत्रफळ त्यातनं या छोट्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काय करावं लागेल वजा पूर्ण मोठा त्रिकोण FDE त्याचे क्षेत्रफळ आत्ताच काढलंय किती आहे 45 FPQ चे क्षेत्रफळ दिले आपल्याला किती दिले 20 45 वजा 20 किती येतं आलं किती 25 या कृतीपत्रिका आहे या कृतीमध्ये गाळलेल्या जागा दिलेल्या फिगरच्या साहाय्याने आकृतीच्या साहाय्याने आणि दिलेल्या माहितीच्या आधारे आपण बनलेल्या आहे याचबरोबर हा 7वा प्रश्न या ठिकाणी संपला याचबरोबर हे पहिलं प्रकरण समरूपता याची सराव संच 1.4 आपला संपलेला आहे याचबरोबर हे प्रकरण सुद्धा संपलेलं आहे यामधली प्रॉब्लेम शेप जे आहे त्या संकीर्ण प्रश्नसंग्रहाची उदाहरणं तुम्ही स्वतः सोडवा आणि आपलं गणित भाग 1चं एक प्रकरण झालं होतं आपलं 2 चलातील रेषीय समीकरण ते प्रकरण किती मार्कांचं होतं 12 गुणांचं आणि या भाग 2 मधलं पहिलं प्रकरण झालंय आपलं समरूपता ते किती गुणांचं आहे 10 गुणांचं म्हणजे 12 अधिक 10 22 गुणांचा अभ्यासक्रम आपला शिकवून झालेला आहे तर परंतु माझ्याकडनं शिकवून झालाय पण तुमच्याकडनं अभ्यास करून झालेला नाही आहे तर तुम्ही काय करा हे व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा त्या व्हिडिओला लाईक करा शेअर करा स्टँडअप मॅथ्स बाय सुरेश शिंदे या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरपूर अभ्यास करा पुढील व्हिडिओमध्ये आपण बीजगणितचे दुसरं जे प्रकरण आहे वर्ग समीकरणे या प्रकरणाला आपण चालू करू ते सुद्धा महत्वाचं प्रकरण आहे 12 गुणांचं प्रकरण आहे तर पुढील व्हिडिओमध्ये आपण गणित भाग 1 कडे जाऊ